डॉक्टर संजीव ठाकूर डीन VMGMC गवर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण रुग्णालय तिथून आज आपल्याला एक संदेश द्यायचा आहे. आज जागतिक एड्स दिन हा 1 डिसेंबर 2021 साजरा केला जातो. तर याच्यासाठी शासनाने बऱ्याच गोष्टी HIV पेशंट यांच्यासाठी केलेल्या आहेत. उदाहरणार्थ HIV एड्सबाबत जनजागृती करून HIV एड्स महामारी संपवायला पाहिजे. तर आपण दोन गोष्टी ते डिवाईड करतो, एक तर त्याला आपण ट्रीटमेंट देतो आणि दुसरं ते प्रिव्हेंशन कसं करायचं त्याच्यासाठी आपण सुद्धा सल्ले देतो. नंतर सगळ्यात कॉमन गोष्ट आपल्याकडे असं आहे की पूर्वी HIVचे मातांचे लग्न होत नव्हते, आता लग्न सुरू झाले 10-12 वर्ष आले, तर ते HIV मातेकडून मुलाला संसर्ग होऊ नये याच्यासाठी आपण किमोथेरपी चालू केली आहे. तर ती जनमानसात गेली पाहिजे हा त्याचा एक उद्देश आहे. नंतर आपण एक ॲप सुरू केलं आहे ज्याच्यामुळे आपलं HIV स्टेटस काय ते कळतं. नंतर वर्ल्ड एड्स डे जो 1 डिसेंबरला साजरा होतो त्यामुळे ह्या वर्षाचं थीम असे एंड इनइक्वॅलिटीज, म्हणजे सगळे इक्वल आहोत. नाही तर आपण कसं करतो की त्यांना एक लांब ठेवतो असं. आणि एड्स तर संपवलं पाहिजे, त्याला कसं प्रिव्हेंट केलं पाहिजे, ट्रीटमेंट देतोच आहे, प्रिव्हेंशन महत्त्वाचं आहे. आणि एंड पॅन्डेमिक, जसं कोविड पॅन्डेमिक आहे तसं आपल्याला एड्स हा संपवायचा आहे. नंतर एड्स हेल्पलाईन 1697 एड्स जाणार एड्स शाळा याच्यातील माहिती सगळ्यांना ॲप्सवर मिळते. साधं आपल्या सगळ्यांकडे मोबाईल असतो तर त्याद्वारे सगळं कळेल. नंतर आपण जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण केंद्र सोलापूर जिल्ह्यात घेण्यात आलेले विविध कार्यक्रम, एक तर एक खिडकी योजना सामायिक योजना, म्हणजे HIV संसर्गित व्यक्तीची काळजी देखभाल हा फार, तर HIV एड्स जगणाऱ्या व्यक्तींना उपचार आपण जिल्हास्तरीय विविध ARTs एका ठिकाणी तुम्हाला कळेल हे फार महत्त्वाचं आहे. दुसरं कलेक्टर साहेबांना आपण बोलवतो HIV संक्रमित मुलांना पोषण आहाराचे वितरण केलेले आहे. नंतर स्वरित रेड लिबन क्लब अंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा संपन्न, त्याच्यामुळे जे लहान मुलं शाळेत आहे त्यांना एड्सबद्दल गोष्टी कळतात आणि त्यांना जर त्या लहानपणात बिंबवलं आपण की आजार होऊ नये तर ते त्यावेळेस काळजी घेतील, ते फार महत्त्वाचं आहे. नंतर जे ऑलरेडी देहविक्रय करतात त्यांना रेशन कार्डवर प्रभाव हटवलेला आहे. नंतर जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण यांच्याकडून कायदेविषयक जनजागृती कर, त्यांचा अधिकार काय, त्यांच्या अन्यायाचं त्यांनी काय करेल, तर आपल्याकडे आपण श्री माननीय न्यायाधीश श्रीकांत मुखर्जी सर यांनी कायदेविषयक जनजागृतीकरिता व्याख्यान दिलेले आहे. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे असं जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण व्यवहार विशेष लसीकरण हे कोविडसाठी आपण एक केलेलं आहे. नमस्कार, मी डॉक्टर अग्रजा वरेरकर चिटणीस, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी ARTPlus सेंटर सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर. ARTPlus सेंटर हे 2007 साली फेब्रुवारीमध्ये कार्यरत झालेलं आहे आणि 14 वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटल हे ARTPच्या पेशंट्सना HIV पॉझिटिव्ह पेशंट्सना विनामूल्य सेवा देत आहे. आपण सर्वजणांनाच माहिती आहे की 1 डिसेंबर हा वर्ल्ड एड्स डे, जागतिक एड्स एड्स दिवस असं आपण त्याला साजरा करतो. अख्ख्या महिन्यामध्ये सगळे आपण वेगळेवेगळे कार्यक्रम राबवतो, अवेअरनेसचे कार्यक्रम, ट्रीटमेंटचे कार्यक्रम किंवा त्या संबंधित काही माहिती असते त्याची जनजागृती जगभर झालेली जगभर आपण करतो. तर या माध्यमातून ह्या वर्षीचं घोषवाक्य जे स्लोगन जे आहे एंड इक्वॉलिटी, एंड द इनइक्वॉलिटीज, एंड एड्स आणि एंड द पॅन्डेमिक. एंड द इनइक्वॉलिटीज म्हणजे डिस्क्रिमिनेशन, विषमता संपवा, एड्स झिरोला आणा आणि पॅन्डेमिक जे सध्या चालू आहे ते सुद्धा, ही महामारीसुद्धा लवकर संपवा, असं हे यावर्षीचं घोषवाक्य आहे. यावर्षी शासनाने नॅकोच्या द्वारे 1097 ही हेल्पलाईन नंबर दिलेली आहे, त्याद्वारे आपण नॅकोचं ॲप डाउनलोड करू शकतो ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळचं ICTC म्हणजे इंटिग्रेटेड काउन्सिलिंग टेस्टिंग सेंटर जिथे तुम्ही जाऊन व्हॉलेंटरली जाऊन HIVचं टेस्टिंग करू शकता, त्या ॲपद्वारे तुम्हाला कळतं की तुमच्या जवळचे ICTC कुठे आहेत. ARTPlus सेंटर सोलापूर येथे सध्याला 19,000 पॉझिटिव्ह रुग्ण रजिस्टर्ड आहेत. त्याच्यातले हे पूर्वी जेव्हा आमचं सेंटर 2007 साली चालू झालं तेव्हा अख्ख्या डिस्ट्रिक्टमध्ये एकच सेंटर होतं,
त्याच्यामुळे त्याचं सगळी रुग्ण पूर्वी तिथेच यायची, पण आता ए आर टी सेंटर अक्लू आपलं पंढरपूर वारशीला सुद्धा चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आमच्याकडे जे ए आर टीचे पेशंट्स आहेत ते 5,500 पेशंट्स आपल्याकडे ए आर टी येतात, त्यात मुलांची संख्या जी ऑन ए आर टी आहे ती 300 आहे. ए एन सी रुग्ण जे आहेत ते एक ए एन सीच्या गरोदर माता आपल्याकडं 250 आहेत ज्या ए आर टीवर आहेत. फर्स्ट लाईन ए आर टीवरची ही लोकं आहेत. सेकंड लाईन ए आर टीवर आपल्याकडं 300 पेशंट आहेत आणि थर्ड लाईनवर आपल्याकडं 41 पेशंट आहेत. आपण इथे सर्व सेवा विनामूल्य, कुठलेही खर्च पेशंटला होऊ नये याची पूर्णतः काळजी घेतो. इथे सर्व तपासण्या फ्री ऑफ कॉस्ट केल्या जातात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एच आय व्ही पॉझिटिव्ह पेशंटला ॲडमिट करायची सोय आहे. त्याला लागणाऱ्या शस्त्रक्रिया दुर्बिणीतल्या असू दे किंवा ओपन असू दे किंवा डिलिव्हरीज असू देत, सीजर असू दे, या सर्व आपल्याकडं केल्या जातात. आणि मी काही स्कीम्स आहेत शासनाच्या ज्या आपण एच आय व्हीच्या पेशंट्सना राबवतो, त्याच्यातली ही महत्त्वाची म्हणजे एक खिडकी योजना आहे ज्याच्यात आपण सर्व माहिती पुरवतो. मग त्या की आपल्याकडे काय स्कीम चालू आहेत, आपण काय शासन पेशंटला काय देऊ शकतं, मग बालकांचा पोषक आहार आपण बालकांना त्या माध्यमातून देतो. रेड रिबिन एक्सप्रेस नावाचे कार्यक्रम आपण त्या ट्रेनमधून राबवला होता, ज्याच्यामध्ये प्रश्नमंजुषा होती, ज्याच्यात स्पर्धा राबवल्या. काही आजाराविषयीच्या प्रत्येकाला काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील, त्या ते तिथे विचारत जायचे. मग जिल्हा सेवा प्राधिकरण जे आहे त्याच्यातून आपल्या पॉझिटिव्ह लोका पेशंटना जर काही डिस्क्रिमिनेशन सोशली झालं किंवा नोकरीला झालं किंवा लेडीजना झालं, सेक्स वर्कर्सना झालं, तर त्यांना लिगली काय आपण हेल्प करू शकतो हे सुद्धा या प्राधिकरण म्हणून आपण सॉल्व्ह केलेले आहे. ते एक माध्यम आहे. आणि ऑलमोस्ट 2600 एच आय व्ही पॉझिटिव्ह लोकांचं आपण वॅक्सिनेशन कोविडमध्ये केलेलं आहे, जी खूप मोठी आकडा आहे. एच आय व्ही हा आजारामध्ये रोग प्रतिकारशक्ती कमी असते आणि ही लोकं खूप प्रोन असतात कोविडला, त्याच्यामुळं प्रायॉरिटी बेसिसवर आपण वॅक्सिनेशनसुद्धा केलेलं आहे. आणि हे सर्व जे काय आपण करतो हे आपण मी गर्वाने सांगू इच्छिते की आपले अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आपण राबवतो. याच्यामध्ये आम्हाला पालकमंत्री महोदय भरणे सर, आमच्या लाडक्या आमदार मॅडम प्रणितीताई शिंदे, कलेक्टर सर शंभरकर सर, आमचे अधिष्ठाता, आमचे सर्व डॉक्टर वर्ग, नर्सेस, सर्व कर्मचारी वर्ग, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशनमधले बुसारी सर, दिनेश सर, डी एस, सर्व तिथले कर्मचारी, सर्व एन जी ओज आणि ऑफकोर्स आमचे पेशंट्स, या सगळ्यांच्या टीमवर्कमुळे, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हा कार्यक्रम सक्सेसफुली राबवत आहोत. सिव्हिल हॉस्पिटल हे मी एकच गोष्ट सगळ्यांना एक आव्हान किंवा एक टेक होम मेसेज म्हणून सांगू इच्छिते. सिव्हिल हॉस्पिटल हे एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या दर्जाचं आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे. आपण फक्त सोलापूरचे पेशंट नाही तर उस्मानाबाद, लातूर, कर्नाटका, पुणे इथपर्यंतचे पेशंट आपल्याकडे येतात. आपण त्यांना पूर्ण वैद्यकीय सेवा फ्री ऑफ कॉस्ट देतो. ही वैद्यकीय सेवा आपण कोविडमध्ये सुद्धा राबवलेली आहे. ह्या हॉस्पिटलनी फक्त कोविडच नव्हे तर नॉन कोविड सर्व्हिसेससुद्धा कोविडच्या काळामध्ये फुल फ्लेज दिलेले आहेत. फर्स्ट वेवमध्ये फक्त हे एकच हॉस्पिटल होतं, कुठलंही प्रायव्हेट हॉस्पिटल पण तेव्हा चालू नव्हतं, स्ट्रिक्ट लॉकडाऊन होतं, त्याच्यामध्ये आपल्या हॉस्पिटलनी फुल फ्लेज काम केलेलं आहे. आमच्या नर्सेस, आमचे क्लास 4 मामा या लोकांनी सगळ्यांनी अहोरात्र आमच्या रेसिडेंट डॉक्टर्सनी, आमच्या एच ओडींनी, आमच्या फॅकल्टीनी आणि आमच्या डीन सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फर्स्ट वेव काढलेली आहे. त्याच्यापेक्षाही वाईट जी सेकंड वेव होती त्याच्यामध्ये सुद्धा या हॉस्पिटलनी भरपूर म्हणजे मॅक्सिमम आमच्याकडे एके दिवशी 370 कोविडचे रुग्ण होते, त्याच्या बरोबरीने आपल्याकडे नॉन कोविड सुद्धा शस्त्रक्रिया असू दे बाकी सगळे सर्व्हिसेस चालू होते. तर मी फक्त लोकांना या माध्यमातून एवढंच सांगू इच्छिते की दुसरीकडे कुठे जाऊन पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्हाला जर काहीही मदत लागली, कुठल्याही गोरगरीब असू दे, पिवळं रेशन कार्ड असू दे किंवा एक नॉर्मल माणूस असू दे, त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आवर्जून यावं, सर्व ट्रीटमेंटचा लाभ घ्यावा, कुठल्याही अफवांवर चुकीच्या कुठलीही त्याच्यावर विश्वास ठेवू नये. चॅनल्सच्या माध्यमातून चॅनलनीसुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किती फॅसिलिटी चांगली आहे,
आणि काय करतात, काय सेवा देतात हे कंटिन्युअस त्यांनी ॲडव्हर्टाईज करावं, जेणेकरून गोरगरीब रुग्णांना इथे येऊन त्याची पुरेपूर फॅसिलिटी घेण्याची फायदा होईल. मी परत एकदा माननीय पालकमंत्री महोदय भरणे सर, आमदार प्रणितीताई शिंदे, कलेक्टर सर, डीन सर आणि आमचे सर्व फॅकल्टी, डॉक्टर्स, कर्मचारी वर्गांचे पण आभार मानते की हा आपला एच आय व्हीचा कार्यक्रम सक्सेसफुली चाललेला आहे. कोविड महामारीमध्ये आपण दोन वेवमधून पॉझिटिव्हली बाहेर पडलेलो आहे आणि जरी तिसरी लाट आली ती सौम्यच येणार आहे. वॅक्सिनेशन जोर आपण फुल फ्लेज करत आहोत. ज्यांनी कोणी वॅक्सिनेशन घेतलेलं नाही त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला यावे आणि अर्जंटली वॅक्सिनेशन करून घ्यावे. कोविडचे नियमांचे पालन सगळ्यांनी काटेकोरपणे करावे. शासनाच्या सर्व जे काही गाईडलाईन्स आहेत कोविडच्या त्या फॉलो कराव्या. नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप ढेले, जिल्हा शल्य चिकित्सक, सोलापूर. आज आपण आता 1 डिसेंबर 2021 हा जागतिक एड्स दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा करणार आहोत. तर एड्स विषयी सांगायचं म्हणजे सध्या आपल्याला या वर्षाचं जे घोषवाक्य आहे ते घोषवाक्य आहे की विषमता संपवा, एड्स संपवा आणि महामारी संपवा. थोडक्यात वर्ल्ड एड्स डेमध्ये म्हणजे WHO आपल्याला जे थीम दिलेलं आहे ते आहे एंड इनइक्वॅलिटीज, एंड एड्स अँड एंड पॅन्डेमिक्स असं आहे. तर जागतिक एड्स दिनानिमित्त आपल्याला जी माहिती पाहिजे किंवा ज्या युवकांना किंवा कुणाला ज्यांना एच आय व्हीबद्दल किंवा एड्सबद्दल काही माहिती पाहिजे तर आपल्यासाठी टोल फ्री नंबर आहे, त्याचा नंबर आहे 1097. तर 1097 जर आपण फोन केला तर आपल्याला एच आय व्ही संबंधी सखोल माहिती भेटते, आपल्या शंकेचं निरसन होतं. किंवा त्याच्यासाठी आपल्याला एक नॅको एड्स ॲप म्हणूनसुद्धा आहे, म्हणजे आपण इंटरनेटवर नॅको एड्स ॲपवर जर गेला तर तुम्हाला याच्याविषयी सखोल माहिती मिळते आणि आपले काही शंका आपण तिथं प्रदर्शित केले तर आपल्याला त्याचं उत्तरही मिळतं. तर या जागतिक एड्स दिनानिमित्त जो आम्ही 1 डिसेंबरला साजरा करणार आहोत त्यानिमित्त शहरामध्ये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा जनजागृतीचा कार्यक्रम असतो युवकांसाठी तर तो वुमेन ग्रुप म्हणून आम्ही त्यांच्या सहकार्याने करत असतो. तो पार्क चौक येथे संध्याकाळी 6 वाजता तो प्रोग्राम असतो. तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं असं आमचं आवाहन आहे. इतके आणि त्याच्यासाठी आपल्याला कोविडचा प्रोटोकॉल फॉलो करून तो कार्यक्रम संपन्न करायचा आहे. त्याच दिवशी आपण क्रांती महिला संघ या NGO मदतीनं 75 ज्या या काही बाधित महिला आहेत ज्याचं म्हणजे ज्यांच्या कुटुंबावर आर्थिक ताण आहे तर त्यांना मोफत धान्य वितरण आपण NGO करणार आहोत. त्यानंतर निरामय आरोग्यधाम ही आपल्याकडे एक NGO आहे, तिच्या सहकार्यानं आपण मार्केट यार्ड येथे जनजागरण आणि काही तपासणी आपण आरोग्यविषयक तपासणी आपण मार्केट यार्ड येथे करणार आहोत. आणि त्याच दिवशी सोलापूर जिल्हा सामाजिक कार्य समिती ही जी NGO आहे तिच्या मदतीनं आपण ट्रक ड्रायव्हर आणि मायग्रंट वर्कर्ससाठी मार्केट यार्डमध्येच आपण एक प्रोग्राम घेणार आहोत. तर हे झालं आपल्याला त्या म्हणजे 1 डिसेंबरचं आपलं साजरा करायचं प्रोग्राम. पण आपण ह्या HIV ह्या वर्षभर काय केलं ते एक मी तुम्हाला हायलाईट करू इच्छितो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक खिडकी योजना ही आपण सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर आणि उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर ते सुरू केलेली आहे. तर एक खिडकी योजनेचं प्रायोजन काय, तर हे जे बाधित असतात HIV बाधित असतात ते सहसा पुअर फॅमिलीतून आलेले असतात आणि त्यांचं बरंचसं आर्थिक स्थिती खालावलेली असते आणि त्यांना शासनातर्फे काही विविध योजनेमध्ये त्यांचा समावेश करण्यात येतो. परंतु हे प्रत्येक शासकीय योजना घ्यायला हे म्हणजे ते सक्षम नसतात, ते स्वतः तिथं पोहोचू शकत नाही. म्हणून आपण त्यांना विविध योजनेची माहिती देऊन त्या कार्यालयातच ते कुठल्या योजनेला इलिजिबल आहे ते पाहून त्यांचे कागदपत्र आम्ही तिथं घेतो आणि सगळं एकत्र करून आमच्यामार्फत किंवा आम्ही एक NGO आहे एक खिडकी योजनेसाठी जो प्रायोजित केलेले आहे त्यांच्यामार्फत आम्ही शासकीय यंत्रणेशी समन्वय साधून आम्ही त्यांना विविध योजना, थोडक्यात त्यांना निराधार योजना आहे, संजय गांधी योजना आहे, ज्या योजनेमध्ये ते बसू शकतात त्याचा लाभ मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही
माननीय जिल्हाधिकारी श्री शंभरकर साहेब यांच्या मदतीनं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक प्रोग्राम घेतला मध्ये, त्याच्यामध्ये सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे 50 HIV बाधित मुलांना एक पोषक आहार, आम्ही 50 जणांना पोषक आहार दिला. आम्हाला एका अननोन डोनरनं त्याला सहकार्य केलं होतं. त्या पोषक आहारामध्ये आम्ही जवळपास 10 किलो धान्य दिलं, त्याच्यामध्ये मटकी, शेंगदाणा, तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ आणि गुळ आणि पेंटखसूर असा ते पोषक आम्ही अन्न घटक तिथं वाटलं. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मदतीने पंढरपूर येथे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात 100 HIV बाधितांना, जे गरीब आहेत, ज्यांचं आर्थिक स्थिती खराब आहे, दिवाळीचा औचित्य साधून अशा 100 बालकांना आपण असेच 10 किलोचे फूड पॅकेट आपण वितरित केलेले आहेत. त्याच्यानंतर योगामध्ये जी जनजागृती होण्यासाठी आपण दरवर्षी काही ना काही प्रोग्राम घेतो. यावर्षी आम्हाला वरून मार्गदर्शन सूचनेप्रमाणे आम्ही महाविद्यालयीन स्तरावर प्रश्नमंजुषा घेतली होती. तर पंढरपूरच्या स्वेरी कॉलेजमध्ये अशा 75 संघ तिथे सहभागी झाले होते आणि तिथल्या 3 टॉप संघांना आम्ही तिथं पारितोषिक वितरित केलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्व आमच्या ह्या वर्षीचे अचीवमेंट म्हणजे आमच्या दर महिन्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होत असते, तर काही NGO आणि MSEC आम्ही काही प्रश्न लावून धरले. जे HIV बाधित आहेत किंवा जे शरीर विक्रिया करणाऱ्या महिला आहेत ते हायरिस्क ग्रुपमध्ये आपण गृहीत धरतो, तर त्यांना आपल्याला मोफत धान्य कसं मिळेल याबद्दल आपण प्रयत्नशील होतो. त्यांना मागच्या याच्यामध्ये विशेष प्रवर्ग म्हणून त्यांना रेशन कार्ड मिळाले होते, परंतु ते विशेष प्रवर्ग असल्यामुळे थोडंसं त्यांची आयडेंटिटी एक्सपोज होण्याची शक्यता होती. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ते विशेष आयडेंटिटी हे काढून टाकायला परवानगी दिलेली, म्हणजे आता ते काही लोक तिथे जाऊन धान्य घेऊ शकतील स्वतःची आयडेंटिटी न राहता. हे फार मोठी अचीवमेंट आहे. तसंच आम्ही NGO आमचं MSEC आणि महसूल शाखा यांच्या मदतीने आम्ही जे काही बाधित आहेत किंवा जे हाय रिस्क आहेत, ज्यांचं बँक अकाउंट नाही आहे, ज्यांचं आधार कार्ड नाही आहे, त्याच्या पण आम्ही कॅम्प अरेंज केलेले आहेत आणि आत्तापर्यंत जवळपास 300 लोकांना त्यांचे आधार कार्ड आम्ही मिळवून दिलेले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं राहिलं आहे की कोविडचं पॅन्डेमिक चालू आहे, सर्वांनी कोविड लसीकरण घेणं गरजेचं आहे. तर आम्ही विशेष प्रयत्नातून HIV बाधित आणि शरीर विक्रय करणारे महिला यांचे जवळपास 3,500 व्यक्तींना आम्ही वॅक्सिनेशन कंप्लीट केलेले 2 डोस, ही फार मोठी आमची अचीवमेंट आहे. आणि त्याचप्रमाणे मध्ये जो म्हणजे गेल्या वर्षात जो बंद होता त्यामध्ये सुद्धा आम्ही घरोघरी जाऊन त्यांना ERT ट्रीटमेंट आम्ही घरपोच दिलेली आहे. हे सर्व माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमचे व्हेकल प्रोव्हाइड केले होते, त्याच्यामुळे शक्य झालं. तर आपण या संदर्भात अजून बोलायचं म्हणजे व्हॉलंटरी ब्लड डोनेशन वाढवूयात. त्यानंतर आपल्या वाढदिवसानिमित्त आपण सरकारी रक्तपेढीतमध्ये रक्तदान करूयात, जेणेकरून सरकारी रक्तपेढीमध्ये रक्ताचा जो तुटवडा असतो आणि सर्व गरीब रुग्ण सरकारी रक्तपेढीत येत असतात किंवा सरकारी दवाखान्यात येतात असतात, तर तिथं रक्त पुरवठा कमी होतो. म्हणून आपला माझं आव्हान आहे, सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व युवक यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त किंवा आपल्या प्रियजनांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथील रक्तपेढीशी संपर्क साधून आपण रक्तदान शिबिर आयोजित करावे.